गुड मॉर्निंग फ्रेंड. आज आपण कृषी अर्थशास्त्र या आपल्या वर्गातील SYBA वर्गातील S1 या विषयाची अभ्यासाची आपण सुरुवात केलेली आहे. पहिल्या प्रकरणातील हा जो टॉपिक आहे तो टॉपिक आज आपण अभ्यासणार आहोत. या टॉपिकचं नाव आहे कृषी अर्थशास्त्राचं स्वरूप. मागच्या व्याख्यानामध्ये आपण कृषी अर्थशास्त्राच्या व्याख्या यांचा अभ्यास केला होता. या व्याख्यांवरून आपल्याला कृषी अर्थशास्त्र म्हणजे नेमकं काय आहे या संदर्भातलं ज्ञान मिळालं. आता आपण कृषी अर्थशास्त्राचं नेमकं स्वरूप काय असतं, व्हॉट इज द नेचर ऑफ ऍग्रिकल्चर इकॉनॉमी, याबद्दल आज आपण अभ्यासणार आहोत. स्वरूप म्हणजे काय, जसं आपण भारतीय शेतीचं स्वरूप असा उल्लेख करतो. आंतरराष्ट्रीय स्तरावरून आपण जर असा प्रश्न विचारला की अमेरिकन शेतीचं स्वरूप काय, जपानच्या शेतीचं स्वरूप काय, रशियाच्या शेतीचं स्वरूप काय, इंग्लंडच्या शेतीचं स्वरूप काय, तसाच प्रश्न आपण भारतीय शेतीच्या स्वरूपाबद्दल विचारतो. आणि दोन गोष्टी आपल्याला यामध्ये स्वरूपाच्या माध्यमातून त्याच्यावर जास्त विश्लेषण केलं की आपल्या लक्षात येईल. पारंपरिक आणि आधुनिक असे दोन शब्द आपल्याकडे आहेत, ट्रॅडिशनल आणि मॉडर्न. आणि म्हणून या दोन शब्दांमध्ये मी ज्या देशांची नावं घेतली त्या देशांच्या शेतीला या दोन शब्दांच्या माध्यमातून आपल्याला प्रश्न विचारले तर त्याचं उत्तर आपल्याला मिळेल. जपानची शेती पारंपरिक आहे का आधुनिक आहे, तर आपल्याला त्याचं उत्तर मिळेल की ते आधुनिक आहे, पारंपरिक नाही. अमेरिकन शेती आधुनिक आहे का पारंपरिक आहे, त्याचंही उत्तर आपल्याला मिळेल की ती आधुनिक आहे, पारंपरिक नाही. रशियाची, जर्मनीची, इंग्लंडची, कुठल्याही विकसित राष्ट्रांच्या शेतीकडे हा प्रश्न विचारला तर तिकडनं उत्तर आपल्याला येईल की ती आधुनिक आहे. मग पारंपरिक शेती म्हणजे काय आणि आधुनिक शेती म्हणजे काय, या प्रश्नांचं उत्तर आपल्याला मिळालं की आपल्याला समजेल की भारतीय शेतीचं स्वरूप हे पारंपरिक आहे का आधुनिक आहे हे लक्षात येईल. पारंपरिक म्हणजे आपल्या वाडवडिलांपासून आपण शेती कशी करतो, आपल्या वाडवडिलांची परंपरा आपण पुढे नेत असतो. आपल्या वाडवडिलांचा जो दृष्टिकोन शेती संदर्भामधला आहे तोच दृष्टिकोन आपण पुढे नेत असतो. त्या दृष्टिकोनाला पारंपरिक असं म्हणतात. मग आपले वाडवडील शेती कसं करत होते किंवा वाडवडिलांचा शेतीकडे पाहण्याचा दृष्टिकोन कसा आहे, तर भारताच्या संदर्भामध्ये आपण असं म्हणतो की शेती हे उदरनिर्वाहाचं साधन आहे. आणि म्हणून आपण उदरनिर्वाहाचं साधन हा दृष्टिकोन पारंपरिकरित्या विकसित करत आलेलो आहोत. आधुनिक दृष्टिकोनामध्ये शेतीला काय म्हटलं जातं, तर पारंपरिक दृष्टिकोनामध्ये शेतीला उदरनिर्वाहाचं साधन म्हटलं जातं, तर आधुनिक दृष्टिकोनामध्ये शेतीला उद्योग असं म्हटलं जातं किंवा उद्योगाचा दर्जा दिला जातो किंवा व्यवसायाचा दर्जा दिला जातो. आणि पारंपरिक शेतीपेक्षा आधुनिक शेतीमध्ये शेतीच्या उत्पादकतेचा दर जो असतो, तिची उत्पादकता जी असते ती कितीतरी पटीने अधिक असते.
आणि म्हणून पारंपरिक शेती करणं म्हणजे जुन्या पद्धतीने शेती करणं. जुनी पद्धती म्हणजे काय? भारतीय दृष्टिकोनातून विचार केला तर जास्तीत जास्त शेतीमध्ये श्रमाचा वापर करणं, मानवी श्रमाचा वापर करणं. तर पारंपरिक शेतीमध्ये आपण जुन्या तंत्रज्ञानाचा वापर करतो आणि जुनं तंत्रज्ञान म्हणजे लाकडी नांगराचा वापर करणं, श्रमिकांचा जास्त वापर करणं, पशुचा वापर करणं, पशु म्हणजे बैलांचा वापर करणं. म्हणून आपण भारताच्या संदर्भामध्ये असं म्हणतो की 70% लोकसंख्या ही शेती क्षेत्रावर आधारलेली आहे, रोजगारासाठी आणि शेती व्यवसाय करण्यासाठी. म्हणून पारंपरिक दृष्टिकोनामध्ये मागासलेल्या तंत्रज्ञानाचा वापर केला जातो, म्हणून त्याला पारंपरिक दृष्टिकोन असं म्हटलं जातं. म्हणजे आपण जसं शिक्षण घेत असताना असा विचार करतो की मला चांगलं शिक्षण घेतलं की चांगली नोकरी लागेल, चांगला व्यवसाय करता येईल, तसं शेतीच्या संदर्भामध्ये असा शेतकरी विचार करत नाही की मी शिक्षण घेत असताना शेतीविषयक शिक्षण घेईल आणि आधुनिक शेती करेल, की माझ्या शिक्षणाचा किंवा माझ्या ज्ञानाचा वापर मी शेतीमध्ये शेती व्यवसाय करण्यामध्ये करेल. असं भारताच्या दृष्टिकोनातून फार अल्प असा दृष्टिकोन लोकांचा दिसतो. आणि म्हणून आपण आपल्या वाडवडिलांकडनं शेतीमध्ये कशा प्रकारच्या साधन सामुग्रीचा वापर करायचा, बी बियाण्यांचा वापर करायचा, त्याची मशागत कशी करायची, त्याची पेरणी कशी करायची, त्याची कापणी कशी करायची, त्याची साठवण कशी करायची. बऱ्याचदा आपल्याला असं दिसेल की ग्रामीण भागामध्ये अन्नधान्य साठवण्यासाठी त्यांच्या वेगळ्या प्रकारच्या अशा जुन्या पद्धती असतात, कापणी करण्यासाठी सुद्धा जुन्या पद्धती असतात. आणि म्हणून भारतीय शेतीचा हा पारंपरिक दृष्टिकोन आहे. आधुनिक शेतीमध्ये काय असतं तर तिथे शेतीला व्यवसायाचा दर्जा आहे. शेतीमध्ये कमीत कमी श्रमाचा वापर केला जातो, कमीत कमी पशूंचा श्रमाचा वापर केला जातो, आधुनिक बी बियाण्यांचा वापर केला जातो. त्याच्यानंतर मशागतीसाठी मोठ्या प्रमाणात यंत्रसामग्रीचा वापर केला जातो, यांत्रिकीकरणाचा वापर केला जातो. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की त्यांच्या एकूण लोकसंख्येपैकी शेतीमध्ये गुंतलेला जो लोकसंख्येचा भाग असतो तो अत्यंत कमी असतो. जसं आपण मी मागच्या तासाला आपल्याला सांगितलंय की 3% ते 10% 7-8% विकसित राष्ट्रातील लोकसंख्येपैकी एवढी लोकसंख्या शेती क्षेत्रामध्ये सहभागी असते. आणि म्हणून आधुनिक दृष्टिकोन आणि पारंपरिक दृष्टिकोनातून आपल्याला कृषी अर्थशास्त्राचं स्वरूप हे आपल्याला अभ्यासता येतं. आता भारतासारखे अनेक राष्ट्र अल्पविकसित आणि विकसनशील आहेत जगामध्ये, त्यांच्याकडेही शेतीबद्दल असा दृष्टिकोन आहे. पण तुलना करताना, समजून घेताना भारतीय शेती आणि आधुनिक विकसित राष्ट्रातील शेती यांचा पारंपरिक आणि आधुनिक शब्दांच्या माध्यमातून त्याचं मूल्यमापन केलेलं आहे. आणि म्हणून कृषी अर्थशास्त्राचं स्वरूप जर आपल्याला अभ्यासायचं असेल तर पारंपरिक दृष्टिकोन म्हणजे नेमका काय, आधुनिक दृष्टिकोन म्हणजे नेमका काय, हे आपल्या लक्षात आलं की मग आपल्याला कृषी अर्थशास्त्राचं स्वरूप अभ्यासता येते. म्हणून तिसरा मुद्दा जो आहे आपला स्वरूपाच्या संदर्भातलं की शेतमाल उत्पादनासंबंधीचे प्रश्न. आता कोणत्या प्रकारचा शेतमाल किंवा कोणत्या प्रकारचं उत्पादन आपण शेतीमध्ये घेतलं पाहिजे. आता हा प्रश्न आपण विकसित राष्ट्र आणि भारतासारख्या राष्ट्रांच्या संदर्भामध्ये, कृषी प्रधान राष्ट्रांच्या संदर्भामध्ये जर विचारला तर आपल्याला असं दिसतं की भारतामध्ये साधारणपणे अन्नधान्याच्या शेतीला जास्त प्राधान्य दिलं जातं.
आणि विकसित राष्ट्रांमध्ये अन्नधान्याबरोबर इतर व्यापारी पिकांना जास्त प्राधान्य दिलं जातं. कारण विकसित राष्ट्रांमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कृषीवर आधारित उद्योग असतात आणि त्याच्यामुळे त्या उद्योगांना कच्चा माल पुरवण्याचा फार मोठी बाजारपेठ, कच्चा माल पुरवण्याची बाजारपेठ विकसित राष्ट्रांमध्ये उपलब्ध असते. आणि म्हणून तिथला शेतकरी जो आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये औद्योगिक क्षेत्राला कच्चा माल पुरवण्यासाठी लागणाऱ्या शेतीची उत्पादनाची लागवड करत असतो. म्हणजे हा जो प्रश्न आहे तो भारतीय शेतीच्या दृष्टिकोनातून वेगळा त्याचं स्वरूप दिसतं आणि विकसित राष्ट्रांच्या दृष्टिकोनातून शेतमाल उत्पादनासंबंधीचा जो प्रश्न आहे तो वेगळ्या दृष्टिकोनाचा दिसतो. आणि म्हणून जोपर्यंत भारतीय शेतकऱ्याचे दृष्टी उत्पादनाच्या संदर्भामध्ये बदलत नाही किंवा या उत्पादनाचा वापर कच्च्या मालाचा शेतमालाचा वापर कच्चा माल म्हणून जोपर्यंत उद्योग क्षेत्रामध्ये विविध उद्योगांची निर्मिती होत नाही, अॅग्रोबेस इंडस्ट्री जोपर्यंत मोठ्या प्रमाणामध्ये विकसित होत नाही तोपर्यंत हा दृष्टिकोन आपल्याला बदलेल असं दिसत नाही. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे की भारतीय शेतमाल किंवा भारतीय शेतीतील उत्पादन हे निसर्गावर अवलंबून आहे. त्याच्यामुळे पावसाळ्यामध्ये जे पिकं येतील तेच घेण्याची प्रवृत्ती ही भारतीय शेतकऱ्याची आपल्याला दिसते. आता या संदर्भामध्ये आपण विकसित राष्ट्रांच्या शेतीकडे बघितलं तर त्यांचं निसर्गावर एवढं अवलंबन नसते. त्यांना जेव्हा शेताला पिकाला पावसाची गरज भासेल तेव्हा ते पाऊस टाकतात यांत्रिकीकरणाच्या माध्यमातून. जेव्हा त्यांना फवारणी करायची असेल तर तेव्हा आपण खतं टाकायची असतील, फवारणी करायची असेल तर जसं आपण आपल्या शेतामध्ये प्रयोग करतो तसे ते करत नाही. त्यांना फवारणी करायची असेल तर ते हेलिकॉप्टरच्या माध्यमातून फवारणी करतात. पाऊस टाकायचा असेल शेतामध्ये तर हेलिकॉप्टरच्या माध्यमातून पाऊस टाकतात ते. आपल्याकडे या सगळ्या गोष्टींची उणीव आहे आणि म्हणून आपल्या देशातील शेतीचं उत्पादनाचं जे पॅटर्न आहे ते पॅटर्न वेगवेगळ्या स्वरूपात दोन प्रकारचं पॅटर्न आपल्याला दिसते. की पाण्याखाली असणारी शेती त्यामध्ये उत्पादनाचा प्रकार आपल्याला वेगळा दिसेल. पाणी नसणारी शेती, कोरडवाहू शेती जी आहे तिचं उत्पादनाची जी रचना आहे ती आपल्याला वेगळ्या प्रकारची दिसेल. आणि म्हणून आपल्याला असं दिसते की भारतामध्ये 30% क्षेत्र हे ओलिताखाली आहे, ज्याला आपण पाणी पुरवठा करू शकतो. म्हणजे 70% शेती ही निसर्गाच्या पावसावर अवलंबून आहे. आणि मग निसर्गाच्या पावसामध्ये जेवढे पिकं येतील तेवढंच घेण्याचं काम भारतीय शेतकऱ्याला करावं लागतं. आणि 30% शेती जिला आपण पाणी पुरवठा करू शकतो, वीज पुरवठा करू शकतो, त्याच क्षेत्रामध्ये आपल्याला विविध प्रकारच्या पिकांचं उत्पादन घेता येऊ शकते. आणि म्हणून शेतमालाच्या उत्पादनाचा प्रश्न सुद्धा, त्याचं स्वरूप सुद्धा भारताच्या दृष्टिकोनातून आणि विकसित राष्ट्रांच्या दृष्टिकोनातून वेगवेगळं आहे असं दिसेल आपल्याला. चौथा मुद्दा आहे कृषी अर्थशास्त्राच्या स्वरूपामध्ये की आधुनिक आदानांचा वापर. तर शेतीमध्ये जसं आपण मी पहिल्या आणि दुसऱ्या मुद्द्यात तुम्हाला असं म्हटलं की पारंपरिक आणि आधुनिक. आता पारंपरिक आदान म्हणजे जे मी तुम्हाला वेगळ्या अर्थाने सांगितले, पण आदानांच्या स्वरूपामध्ये जर त्याचा उल्लेख करायचा म्हटला की शेतीमध्ये उत्पादन कार्यासाठी जे जे घटक आपण वापरतो त्याला आदान असं म्हटलं जातं. आणि म्हणून पारंपरिक आदानांमध्ये मी तुम्हाला असं म्हटलं की शेतीमध्ये बैलाचा वापर करणं, लाकडाच्या नांगराचा वापर करणं, पेरणीसाठी शेतमजुरांचा वापर करणं, त्याच्यानंतर शेतामध्ये जे बी बियाणं आहे ते पारंपरिक आहे, आपल्या वाडवडिलांनी ते राखून ठेवलेलं असतं घरामध्ये, आपण त्याचा वापर करतोय. शेतीमध्ये आपण आधुनिक खतांचा वापर न करता नैसर्गिक खताचाच फक्त वापर करतो. तर या गोष्टीमुळे पिकाची क्वालिटी, पिकाचा उतारा आणि पिकाचं जे प्रमाण आहे, जे मोठ्या प्रमाणात उत्पादन व्हायला पाहिजे ते आपल्याला होताना दिसत नाही. म्हणजे पारंपरिक शेतीमध्ये या पद्धतीची आदानांचं स्वरूप आहे
आणि त्या आदानांच्या वापराचा पारंपरिक शेतीतील उत्पादन कमी होण्यावर सुद्धा आपल्याला त्याचा परिणाम दिसतो. आधुनिक शेतीमध्ये काय की आधुनिक शेतीमध्ये आधुनिक आदानांचा वापर केला जातो. आधुनिक आदानांमध्ये कोणकोणत्या गोष्टी घेतलेल्या आहेत तर जवळपास 7 गोष्टींचा आपण उल्लेख केलेला आहे की ज्याला मॉडर्न इनपुट असं म्हणतो. आता ह्या इनपुटचा वापर आपण शेतीमध्ये केला की तुमची शेती ही आधुनिक झाली असं त्याचा अर्थ होतो. नैसर्गिक आणि रासायनिक खते हे पहिलं इनपुट आहे. म्हणजे शेतामध्ये तुम्ही नैसर्गिक खतं पण टाकली पाहिजे आणि रासायनिक खतं पण टाकली पाहिजे. जसं आपण आपल्या भाषेमध्ये त्याला युरिया असं म्हणतो, सल्फेट असं म्हणतो. तर याचा सुद्धा वापर आणि शेणखताचा सुद्धा वापर शेतीची पोत, जमिनीची पोत चांगली निर्माण करण्यासाठी आपल्याला नदीचा गाळ आणि पक्ष्यांचं प्राण्यांचं शेणखत जे असतं ते शेणखत किंवा आपण गांडूळ खताचा जो प्रकार आता भारतामध्ये बऱ्यापैकी विकसित होतोय, या गांडूळ खताचा वापर आपण आपल्या जमिनीची पोत सुधारण्यासाठी करू शकतो. म्हणजे आधुनिक शेतीमध्ये नैसर्गिक आणि रासायनिक खतांचा संयुक्तिक वापर, विशिष्ट प्रमाणामध्ये वापर आपण विशिष्ट क्षेत्रासाठी, विशिष्ट पिकासाठी जर केला तर आपल्याला त्या पिकाचं उत्पादन गुणवत्तेनुसार आणि चांगल्या प्रमाणामध्ये, मोठ्या प्रमाणामध्ये घेता येणं शक्य आहे. त्यानंतर दुसरं जे आदान आहे ते बी बियाण्यांचं आहे, आधुनिक बी बियाणं. आतापर्यंत आधुनिक बी बियाणांमध्ये मी 2 गोष्टीचं उदाहरण तुम्हाला देईल की आतापर्यंत आपल्याकडे कापूस पेरण्याची जी पद्धती होती ती समजा S4 त्याला आपण म्हणत होतो की कापूस पेरायचा आहे ते S4 पेरायचा किंवा जुनं जे बियाणं असेल आपलं ते पेरायचं. आता दुसरं आधुनिक बियाणाचं उदाहरण द्यायचं म्हटलं तर बीटी कॉटन. आता बीटी कॉटनचं बियाणं आलं, बीटी वांगे आले. म्हणजे अशा रीतीने आधुनिक बी बियाणांचा वापर केला की शेतीचं स्वरूप आपल्याला वेगळं दिसेल. आपल्याला असं दिसेल की पारंपरिक कपासीची लागवड केली तर उत्पादन कमी येतं आणि बीटी कॉटन या आधुनिक बी बियाण्याची लागवड केली तर त्याचं उत्पादन जास्त येतं. आता हे बी बियाणं आपल्याला इतर देशातून आणावे लागतात. आपल्या देशामध्ये त्याला निर्माण करता आले नाही किंवा आपला दृष्टिकोन हा पारंपरिक असल्यामुळे आपल्याला बी बियाण्यांमध्ये जे शोध आणि संशोधन करायला पाहिजे होतं ते आपल्या देशामध्ये होऊ शकलं नाही. आणि म्हणून आधुनिक, आणि आता ती प्रक्रिया चाललेली आहे, आपल्या देशामध्ये सुद्धा आपण आधुनिक बी बियाण्यांची निर्मिती करतोय. परंतु जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमध्ये विदेशातून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या शेतासाठी लागणाऱ्या आधुनिक आदानांचा पुरवठा विकसित राष्ट्रातील शेतकरी करताना आपल्याला दिसतात. आणि म्हणून आधुनिक बी बियाणं हे सुद्धा आदान शेतीच्या स्वरूपामध्ये बदल करण्यासाठी, शेतीच्या उत्पादनामध्ये बदल करण्यासाठी महत्वाची भूमिका निभावत असते. आणि म्हणून आधुनिक बी बियाणं, जितक्या मोठ्या प्रमाणामध्ये आधुनिक बी बियाणाचा वापर आपण आपल्या शेतामध्ये करू तितकी पीक रचना आपली बदलेल आणि शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये आणि उत्पन्नामध्ये वाढ होताना आपल्याला दिसेल. तिसरं आदान आहे यांत्रिक सेवा. आता ह्या ज्या यांत्रिक सेवा आहे, मेकॅनिकल सर्व्हिस ज्या आहेत, त्या मेकॅनिकल सर्व्हिसेस आपण किती वापरतोय, म्हणजे ह्या सेवा आपण घेऊ शकतो. म्हणजे बऱ्याचदा असं दिसतंय आपल्याला की आपल्याकडे ट्रॅक्टर आहे, ट्रॅक्टरसाठी लागणाऱ्या नांगरणी, वखरणी, पेरणीच्या ज्या वेगवेगळ्या प्रकारच्या सामग्री आहेत किंवा शेतमाल वाहण्यासाठी आपण ट्रकचा वापर करतो आहे, ट्रॅक्टरचा वापर करतो आहे. हे आपल्या मालकीच्या नसतील तर आपण भाडे तत्वावर ते घेऊ शकतो. त्याच्यानंतर काही पाणी सिंचनाच्या योजना असतात, तुषार सिंचन आहे, ठिबक सिंचन आहे. ह्या यंत्राच्या माध्यमातून निर्माण केलेल्या उत्पादनाचे इनपुट आहेत, शेतीतले इनपुट्स आहेत, त्याचा वापर आपण करतो. म्हणजे या यांत्रिक सेवा आपल्याला घेता आल्या पाहिजे. कारण यामध्ये आपल्याकडे शेतीचं प्रमाण जर जास्त नसेल तर आपल्याला या
घटकांची खरेदी नाही करता येणार आपल्याला, कारण त्या महाग असतात. ट्रॅक्टर विकत घेणं म्हणजे 5-7 लाख रुपयाचा खर्च आहे. आपल्याकडे शेतीचं प्रमाण मोठं असेल तर आपण ते मेंटेन करू शकतो, ट्रक विकत घेऊ शकतो, किंवा शेतीसाठी लागणाऱ्या विविध प्रकारचे अनेक अवजार असतात आधुनिक, ते विकत घेऊ शकतो. पण जर ते आपण विकत घेत नसू तर आपल्याला त्याच्या सेवा मात्र हायर करता आल्या पाहिजे आणि आपल्या शेती क्षेत्रामध्ये त्याचा वापर करता आला पाहिजे. म्हणजे तुमच्या शेतीच्या उत्पादनाच्या प्रक्रियेमध्ये, या शेतीच्या उत्पादनामध्ये या सेवांच्या माध्यमातून वाढ होऊ शकते, त्या शेतीचा विकास चांगल्या प्रकारे होऊ शकतो. म्हणून यांत्रिक सेवा हे खूप मोठं इनपुट्स शेती कृषी अर्थशास्त्रामध्ये त्या स्वरूपामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर अभियांत्रिकी आदाने, ज्याला आपण इंजिनिअरिंग इनपुट्स असं म्हणतो. अभियांत्रिकी आदान, मी तुम्हाला ते सांगितलं की रोटोवेटर आहे, किंवा लोखंडी नागर आहे, ट्रिलर आहे, पेरणी करण्याच्या विविध प्रकारच्या इंजिनिअरिंग साधन आहेत, याचा वापर आपण शेतीमध्ये केला पाहिजे. आपल्याला हे माहिती असेल की शेतीची नांगरणी करायची असेल तर ती बैलाच्या माध्यमातून आपण केली, बैलांच्या माध्यमातून केली तर 1 एकर शेती नांगरण्यासाठी आपल्याला 2-3 दिवस लागतील. परंतु त्याचाच वापर जर आपण ट्रॅक्टरच्या माध्यमातून केला तर 1 तासामध्ये 2 तासामध्ये शेती नांगरणी होईल. म्हणजे अभियांत्रिकी आदानांचा वापर केला तर आपला कृषी व्यवसायातील वेळ वाचतो, कामं वेळेवर होतात, फास्ट होतात आणि क्वालिटीचे होतात. म्हणजे अशा रीतीने तुम्ही त्या कृषी आदानांचा, अभियांत्रिकी आदानांचा वापर हा शेतीच्या मशागतीसाठी, शेतीच्या पेरणीसाठी, पाणी पुरवठ्याच्या मॅनेजमेंटसाठी, खतांच्या वितरणासाठी, खत तुम्ही जेव्हा शेतीला देतात त्यासाठी, या सगळ्या वेगवेगळ्या गोष्टींसाठी आपण अभियांत्रिकी आदानांचा जर वापर केला तर शेतीमध्ये आपल्याला चांगल्या प्रकारे कमी वेळामध्ये, कमी खर्चामध्ये त्याचा उत्पादनावर आपल्याला अनुकूल परिणाम घडवून आणता येऊ शकतो. आणि म्हणून हे जे अभियांत्रिकी आदाने जे आहेत यामध्ये सातत्याने शोध लागत राहतो. वेगवेगळ्या प्रकारच्या इनपुट्स जे आहेत ते वेगवेगळ्या प्रकारचे इनपुट्स येत असतात. आता आपल्याला माहिती असेल की शेतीमध्ये बैलांचं वापरण्याचं प्रमाण जे आहे ते आपल्याला खूप मोठ्या प्रमाणात घटताना दिसते, कारण छोट्या स्वरूपातले ट्रॅक्टर्स जे आहेत ते आता बाजारपेठेमध्ये आलेले आहेत. म्हणजे जेवढ्या चाकोरीमधून बैल जात असतात तेवढ्याच चाकोरीमधून आता एक छोटं ट्रॅक्टर जे आहे ते ट्रॅक्टर सगळ्या प्रकारच्या मशागती करते, तुमचं पेरणी करते, तुमचं तण काढण्याचं काम करते, खूप सारी कामं करता येतात. म्हणजे ज्या कामासाठी 10-12 लोकांची गरज आहे त्या ठिकाणी ते एकच ट्रॅक्टर करते. म्हणजे शेतीमध्ये अशा पद्धतींचे अभिनव प्रयोग वेगवेगळ्या प्रकारच्या आदानांच्या निर्मितीच्या माध्यमातून होताना दिसतात आणि ज्याचा वापर शेतकरी मोठ्या प्रमाणात करतो. आणि त्यामुळे बऱ्याचदा असं दिसते की आता शेतमजुरांची टंचाई हंगामाच्या काळामध्ये शेतकऱ्याला जाणवत असते आणि मोठ्या प्रमाणात रोजंदारी दिल्यानंतर पण शेतमजूर वेळेवर उपलब्ध होत नाहीत. त्यामुळे शेतकऱ्याला मोठ्या प्रमाणातला तोटा होऊ शकतो. अशा स्थितीमध्ये अभियांत्रिकी आदाने जर वापरली, यांत्रिक सेवा जर आपण शेतीच्या मशागतीमध्ये आणि लागवडीमध्ये आणि उत्पादन प्रक्रियेमध्ये आपण जर घेतल्या तर आपल्याला शेतीचं स्वरूप बदलता येतं. मी हे मागच्या वेळेस तुम्हाला सांगितलं असेल की ऊसाची कापणी, कापसाची मळणी, गव्हाची कापणी, या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या यंत्राच्या माध्यमातून घेण्याचा प्रघात जो आहे तो आता मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेला दिसतो. कारण आपल्याला हे माहिती आहे की ऊसतोड कामगार कुठून कुठून आपल्याला आणावे लागतात, त्यांचा सगळा आपल्याला खर्च करावा लागतो. पण हार्वेस्टरच्या माध्यमातून कापलं तर ऑटोमॅटिकली त्या ऊसाची छानपैकी कपाई होते, वेगवेगळ्या तुकड्यांमध्ये त्याचं रूपांतर होते, ते एखाद्या
ट्रॉलीमध्ये टाकलं जाते, ते ट्रॉली भरून लगेच शेत कारखान्यामध्ये आणली जाते. म्हणजे वाहतूक व्यवस्था सुद्धा या अभियांत्रिकी इनपुट्समुळे सोपी झालेली आहे. आता याचा वाईट परिणाम भारतासारख्या अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो, कारण जिथे ऑलरेडी लोकसंख्येचं प्रमाण जास्त आहे, श्रमिकांचं प्रमाण जास्त आहे, जिथे ऑलरेडी बेरोजगारी मोठ्या प्रमाणात आहे, अशा परिस्थितीमध्ये शेतीमध्ये जिथे रोजगाराचं प्रमुख साधन भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये आहे, त्या ठिकाणी यांत्रिकीकरणाचा वापर करून रोजगार कमी करणं आणि पुन्हा बेरोजगारीत वाढ करणं हे काही अर्थाने थोडंसं असं विरोधाभासात्मक आहे, परंतु त्याचा नाईलाज आहे. त्यासाठी वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये आपल्याला या आदानांचा वापर केला आणि याचं संयुक्तिक प्रमाण, जिथे मजुरांची गरज असेल तिथे मजुरांचा वापर करायचा, जिथे मजुरांची गरज नसेल किंवा मजूर अपूर्ण पडत असेल त्या ठिकाणी यांत्रिकीकरणाचा वापर करायचा किंवा यांत्रिकी सेवा आणि अभियांत्रिकी आदानांचा वापर करावा. तर शेतीमध्ये आपल्याला बेरोजगारी पण निर्माण होणार नाही आणि आधुनिक दृष्टिकोन सुद्धा आपल्याला त्याच्यामध्ये राबवता येऊ शकतो. म्हणजे अशा रीतीने जर आपण प्रयोग केले तर कृषी अर्थशास्त्राचं जे स्वरूप आहे ते आपल्याला बदललेलं दिसेल. त्यानंतर विविध शेतीविषयक सेवा आहे. विविध शेतीविषयक सेवा म्हणजे बऱ्याचदा शेतमालाचे भाव माहीत नसतात, शेतमालाच्या बाजारपेठा माहीत नसतात, बाजारपेठांचे नियम माहिती नसतात. तर ह्या सेवा आता सहज आपल्याला उपलब्ध झालेल्या आहेत. तुमच्या रेडिओवर या शेतमालाच्या भावाच्या संदर्भामध्ये विशिष्ट याच्यामध्ये टायमिंग मध्ये त्याची इन्फॉर्मेशन शेतकऱ्याला दिली जाते. शेतकरी दूरदर्शनवर शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये काही कार्यक्रम दाखवले जात असतात. त्या कार्यक्रमांमध्ये शेतीमध्ये कोणत्या अडचणी येतात किंवा त्या संदर्भामध्ये कोणकोणत्या सेवा उपलब्ध आहेत त्या सेवांच्या संदर्भामधली माहिती दिली जाते. म्हणजे आपण या सेवांचा, विविध सेवांचा जर वापर यामध्ये केला तर आपल्याला शेतीचं स्वरूप बदलता येऊ शकते. त्यानंतर आधुनिक बाजार सेवा. आता बाजाराच्या कक्षा इतक्या वाढलेल्या आहेत. 7व्या मुद्द्यामध्ये आपण जागतिक बाजारपेठेची उपलब्धता पण पाहतोय. म्हणजे आपल्या देशामध्ये 1990 पूर्वी शेतीच्या बाजार व्यवस्था ज्या ऍग्रिकल्चर मार्केटिंग ज्या होत्या, कृषी बाजार समित्या ज्या होत्या, त्या कृषी बाजार समित्या, त्याच्यानंतर शेतमालाची खरेदी करणारे व्यापारी, दलाल, यामुळे शेतकऱ्यांचं होत असणारं नुकसान, कमी किमतीमध्ये शेतकऱ्यांना द्यावा लागणारा ऐन वेळेवरचा माल किंवा फायनान्शियल ज्या सेवा होत्या, त्या फायनान्शियल सेवा ज्या आहे, कचकच आवाज कसा येतो, कचकच आवाज येतोय. माईक चालू कोणाला? माईक ऑफ. म्हणून विविध शेतीविषयक सेवा, आधुनिक बाजार सेवा आणि जागतिक बाजारपेठेची उपलब्धता, या विविध शेतीविषयक सेवांच्या माध्यमातून बाजारपेठेमध्ये शेतीविषयक सेवा कुठे कुठे मिळतात, त्यांच्या काय किमती आहेत आणि त्याचा काय उपयोग आपल्या शेती व्यवसायामध्ये करता येऊ शकतो, या संदर्भातल्या सर्व्हिसेस आता सहज उपलब्ध झालेल्या आहेत. पारंपरिक बाजारपेठांचं आता स्वरूप बदलून आधुनिक बाजारपेठांमध्ये आलेलं आहे. विविध प्रकारचे शेतकऱ्यांच्या हिताचे कायदे बाजार समित्यांच्या माध्यमातून आता सरकारने केलेले आपल्याला दिसतात. त्याचा फायदा शेतकऱ्यांना होताना दिसतो. त्यानंतर रस्ते, वाहतुकीच्या सुविधा या आता सहज उपलब्ध असल्यामुळे सरकार शेतकऱ्याला याचा चांगल्या प्रकारे वापर करता येत असल्यामुळे शेतीच्या स्वरूपामध्ये
आपल्याला बदल झालेला दिसतो. आता आंतरराष्ट्रीय क्षेत्रामध्ये जेव्हापासून आपण भारतीय अर्थव्यवस्थेला जागतिक अर्थव्यवस्थेचा भाग बनवलं किंवा जागतिक अर्थव्यवस्थेचे आपण जोडलो, तेव्हा भारतीय शेतकऱ्याला आतापर्यंत फक्त आपल्याच देशातली देशांतर्गत बाजारपेठ उपलब्ध होत होती. आता जगाची बाजारपेठ आपल्यासाठी खुली झाली ना, आपली बाजारपेठ सुद्धा जगाच्या शेतकऱ्यांसाठी खुली झालेली आपल्याला दिसते. आणि मग बरेचदा आपण असं बघतोय की आपल्या देशातील समुद्री उत्पादनं जे आहेत, मासे आहेत किंवा विविध प्रकारच्या प्राण्यांची मांस असेल, तर त्याचा एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात, ऍग्रिकल्चर एक्सपोर्ट मोठ्या प्रमाणात झालेला. आपला कांदा, आपलं डाळिंब, सफरचंद, आपली चहा, आपलं द्राक्षे, हे त्याच्यानंतर आपल्याला हे माहिती असेल की हापूस आंबा, अनेक प्रकारचे ऍग्रिकल्चर प्रोडक्ट जे आहेत, ते ऍग्रिकल्चर प्रोडक्ट जागतिक बाजारात त्याची खूप मोठ्या प्रमाणात मागणी आहे. आणि म्हणून अशा प्रकारचे पीक घेणारे जे शेतकरी आहे, हे शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये एक्सपोर्ट करतात, निर्यात करतात. म्हणजे अशा रीतीने तुम्हाला किंवा भारतीय शेतकऱ्याला त्याची जी गावाची बाजारपेठ, तालुक्याची बाजारपेठ, जिल्ह्याची बाजारपेठ, राज्याची बाजारपेठ याच्या व्यतिरिक्त डायरेक्ट आता जगातल्या विविध खरेदीदारांना हा माल ते डायरेक्ट पोहोचू शकतात. आणि आता आपल्याला माहिती आहे की खरेदी विक्री व्यवसायामध्ये उत्पादकांना आणि उपभोक्त्यांना जोडणाऱ्या व्यवस्थांची खूप मोठ्या प्रमाणात निर्मिती झालेली आहे. तसं आपल्याला माहिती आहे की फ्लिपकार्ट, अमेझॉन अशा प्रकारच्या ज्या संस्था आहेत, त्या संस्थांचा विकास झाल्यामुळे या संस्थांच्या वेबसाईटवर या सगळ्या गोष्टींची उपलब्धता आपल्याला दिसते. त्यामुळे शेतकऱ्यांनी या अशा प्रकारच्या मध्यस्थ खरेदी विक्री करणाऱ्या संस्थांशी संपर्क साधला तर या संस्थांकडे वेगवेगळ्या प्रकारच्या मालाच्या मागणीच्या ऑर्डर ज्या असतात त्या बुक झालेल्या दिसतात. आणि या संस्था मग या त्या शेतकऱ्यांकडे जो माल उपलब्ध आहे त्याला ती मागणी जी आहे ती मागणी त्याच्याकडे केली जात असते. म्हणजे अशा रीतीने विविध प्रकारच्या सेवा या गेल्या 25-30 वर्षामध्ये जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमध्ये शेतमालासाठी किंवा शेतकऱ्यांसाठी उपलब्ध असल्यामुळे या सर्व सोयी, या सर्व सेवा आणि बाजारपेठाचा झालेला खूप मोठा विस्तार हा शेतीच्या स्वरूपामध्ये खूप मोठा बदल करणार आहे. मुद्दा क्रमांक 4 मध्ये ज्या गोष्टी आपण पाहिलेल्या, 7 मुद्दे जे पाहिले, हे 7 मुद्दे शेतीच्या अनुकूलतेसाठी आणि प्रतिकूलतेसाठी कारणीभूत ठरतात. त्यामुळे शेतीचं जे स्वरूप आहे ते शेतीचं स्वरूप या पद्धतीने आपल्याला या मुद्द्यांच्या अनुषंगाने अभ्यासता येते. म्हणजे या 7 मुद्द्यांचा वापर जर चांगल्या प्रकारे आपण पारंपरिक दृष्टिकोन न ठेवता आधुनिक दृष्टिकोनातून जर केला तर याचे अनुकूल परिणाम शेती क्षेत्रामध्ये आपल्याला जाणवतील. त्यामुळे शेतकऱ्याच्या उत्पादनामध्ये आणि उत्पन्नामध्ये झपाट्याने वाढ होऊ शकते आणि त्यामुळे शेती फायदेशीर ठरू शकते. शेतीला उद्योगाचा आणि व्यवसायाचा दर्जा देता येऊ शकतो आणि त्यामुळे ऍग्रिकल्चर इंडस्ट्री सुद्धा यातून मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला विकसित झाली तर शेतीमध्ये असणारं जे सरप्लस मॅनपॉवर आहे ते मॅनपॉवर आपल्याला इतर क्षेत्राकडे वळवता येऊ शकेल. आणि शेतीवर प्रक्रिया करणाऱ्या उद्योगांची निर्मिती जर झाली तर आपल्याच देशामध्ये कच्च्या मालाचं पक्क्या मालात रूपांतर होण्यासाठी झालं तर बाजारपेठेचा, ऍग्रोबेस मार्केटिंगचा मोठ्या प्रमाणात विस्तार होईल आणि विकास होईल. त्याचा फायदा उत्पादकाला, शेती उत्पादकाला आणि उपभोक्त्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणात होऊ शकतो आणि शेती जी तोट्यात चालणारी असते ती आपल्याला नफ्यात आणता येऊ शकते. 5वा मुद्दा आहे की शेतमाल साठवणूक. आता आपल्याला हा खूप जुना रोग भारतीय शेती क्षेत्राच्या संदर्भामध्ये आहे की शेतकऱ्याचं घर हे सुरुवातीपासून लहान असतं
आणि शेतकऱ्याचा शेतमाल साठवण्यासाठीचा खूप मोठी समस्या ग्रामीण भागामध्ये आजही आहे. परंतु आता मोठ्या प्रमाणामध्ये या व्यवस्थेमध्ये, साठवणूक व्यवस्थेमध्ये वाढ होत आहे, विकास होत आहे. आणि म्हणून आता तालुक्याच्या स्तरावर किंवा मोठी जी गावं आहेत त्या गावांच्या स्तरावर या संदर्भामध्ये सुविधा भेटायला लागलेल्या आहेत. मोठ्या प्रमाणात वेअर हाऊसिंग जे आहे, वेअर हाऊसिंग विकसित करतायत या सगळ्या सुविधा, साठवणुकीच्या सुविधा जर शेतकऱ्याला मिळाल्या तर शेतकऱ्याला पडलेल्या भावामध्ये वस्तू विकण्याची नामुष्की येत नाही. त्याने जर, कारण आपल्याला माहिती आहे मागणी पुरवठ्याचा नियम जो आहे की मागणीपेक्षा पुरवठा अधिक झाला कोणत्याही वस्तूंच्या संदर्भामध्ये की त्याच्या किमती डाऊन होत असतात. आणि मागणीनुसार जर त्याचा पुरवठा कंटिन्युअसली मागणीनुसार होत राहिला तर त्या किमतीमध्ये स्थिरता निर्माण होत असते. आणि म्हणून शेतमालाचं उत्पादन हंगामाच्या पिरियडमध्ये एकूण मागणीपेक्षा त्याचा पुरवठा अधिक झाल्यामुळे शेतमालाचे भाव डाऊन होतात. अशा परिस्थितीमध्ये जर शेतकऱ्यांना जर साठवणुकीच्या सुविधा उपलब्ध राहिल्या, साठवणुकीच्या सुविधा जर दिल्या गेल्या तर त्याचा माल या हंगामाच्या पिरियडमध्ये, हंगामाच्या काळामध्ये तो साठवणूक गृहामध्ये ठेवेल आणि त्या साठवणूक केलेल्या मालाच्या पावतीवर त्याला क्रेडिट मिळू शकते बँकेमधून. म्हणजे त्याला जी हंगामाच्या पिरियडमध्ये पैशाची चणचण भासते ती सुद्धा या कालखंडामध्ये वित्तीय व्यवस्था ज्या असतात, पतसंस्था ज्या असतात किंवा पतपुरवठा करणाऱ्या बँका ज्या असतात त्या त्याची ती गरज पूर्ण करू शकतात. म्हणून शेतमालाची साठवणूक हा खूप मोठा भाग आता आपल्याला अनुभवायला मिळतं की खूप मोठ्या प्रमाणामध्ये शीतगृहांची निर्मिती झालेली दिसते. कोल्ड स्टोरेज जे आहे ते तालुक्याच्या स्तरावर आणि मोठ्या गावांच्या स्तरावर सुद्धा आता आलेले आहे. आणि जसा जसा साठवणूक व्यवस्थेचा विकास होईल तसं शेतकऱ्याच्या मालाला किंमत मिळण्याची शक्यता दाट असते. म्हणून शेतमालाचं जे पारंपरिक स्वरूप आहे की शेतमाल कुठे साठवायचा, घरामध्ये तो साठवला तर सोय राहणार नाही, लोक कुठे राहतील घरातले, आणि तो घरामध्ये सडला जास्त वेळपर्यंत तो राहिला तर मग त्याची किंमत भविष्यामध्ये कमी होईल. आणि म्हणून शेतकरी जसा तो घरी पण आणत नाही तो शेतमाल आणि शेतातून डायरेक्ट तो मार्केटमध्ये नेत असतो. त्याच्यामुळे त्याच्या शेतमालाला त्या काळामध्ये कमी भाव मिळण्याची शक्यता असते. आणि म्हणून साठवणुकीच्या सुविधा जर अर्थव्यवस्थेमध्ये केल्या तर शेती क्षेत्राचं स्वरूप जे आहे ते आपल्याला वेगळं पाहायला मिळेल. म्हणजे तो पारंपरिक दृष्टिकोन आहे की शेतातला माल डायरेक्ट मार्केटमध्ये विकायला नेणं, पण आधुनिक दृष्टिकोन काय की त्या शेतमालावर विशिष्ट प्रकारची प्रक्रिया केली आणि साठवणूक गृहामध्ये जर ते ठेवलं. तसं आता बऱ्याच गोष्टी आहेत, मिरची असते, कांदे असतात, बटाटे असतात, दूध असते, ज्या नाशवंत वस्तू आहेत त्या सुद्धा काही हप्त्यासाठी आपल्याला आता चांगल्या पद्धतीने ठेवता येऊ शकतात. फूड पॅकेजिंगचा व्यवसाय आहे की ज्या फूड पॅकेजिंग मध्ये काही कालखंडासाठी आपल्याला त्या उपभोग्य वस्तू, खाद्य वस्तू चांगल्या प्रकारे ठेवू शकता येतात. आणि म्हणून तसाच प्रकार शेतमाल साठवणुकीच्या संदर्भामध्ये जर आपण केला तर ऑटोमॅटिकली आपल्याला शेतकऱ्याला त्याचा बेनिफिट भेटू शकतो. म्हणजेच हा आधुनिक दृष्टिकोन आपण कृषी क्षेत्रामध्ये वापरला तर शेतीचं स्वरूप आपल्याला वेगळ्या पद्धतीचं बघायला मिळेल. विविध भागातील वाहतूक व्यवस्था, गेल्या 70 वर्षामध्ये आपण रस्ते विकासाचा मोठा ध्यास घेतलेला आहे. रस्ते वाहतूक आहे, रेल्वे सुविधा आहे किंवा जल वाहतूक आहे, विमान सेवा आहे. आता मोठ्या मोठ्या शहरांमध्ये विमानतळ व्हायला लागले. जे कच्चे रस्ते झाले ते पक्के रस्ते झाले. जे सिंगल होते ते डबल झाले, जे डबल होते ते 4 लेन झाले, 4 लेनचे 6 लेन झाले. तर अशा पद्धतीने लोकसंख्या जाते, शहरांचा जसा विस्तार होत जातोय आणि अर्थव्यवस्थेतली घोडदौड जी आहे ती जितक्या झपाट्याने वाढते त्या पद्धतीने रस्त्यांचा विकास होतोय. आणि याचा फायदा शेतमाल पोहोचवण्यासाठी, एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी शेतमालाची ने आण करण्यासाठी सुलभ झालेली असल्यामुळे ताजा शेतमाल आपल्याला खायला मिळतो. आपल्याला असं आता अनुभवायला मिळत असेल की मुंबईमध्ये, पुण्यामध्ये, दिल्लीमध्ये, मोठ्या शहरांमधली जी मोठ्या प्रमाणातील लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येला ताजा भाजीपाला खायला मिळतो.
म्हणजे आता शहाद्यामधनं काही भाजीपाला तयार झाला असेल तर तो मुंबईला सकाळी 4 वाजेला लगेच मुंबईच्या लोकांना तो मिळणार आहे, कारण रात्रभर 7-8 तासाचं वाहतुकीचा वेळ आहे. तर संध्याकाळी 2-3 वाजेला जर मिरची तोडली, वांगी तोडली तर 4-5-7 तासामध्ये तो मुंबईमध्ये पोहोचतो आणि दुसऱ्या दिवशी तो माल, ताजा माल शेतकऱ्यांना, उपभोक्त्यांना आपल्याला खायला देता येऊ शकतो. म्हणजे अशा रीतीने वाहतूक व्यवस्थेमध्ये विकास झाल्यामुळे देशभरातल्या लांब पल्ल्यातल्या लोकांना सुद्धा आपल्याला ताजा भाजीपाला, अन्नधान्य याची सहज उपलब्धता करता येऊ शकते आणि त्याची चांगली किंमत शेतकऱ्याला मिळू शकते. 7वा मुद्दा आहे की प्रक्रिया उद्योग. मोठ्या प्रमाणामध्ये प्रक्रिया उद्योगांची निर्मिती जर झाली तर शेतीचं स्वरूप बदलेल. म्हणजे जसं आपण ऑइल खातोय घरामध्ये, शेंग तेल खातोय, सूर्य म्हणजे सरकीचं तेल खातोय किंवा मक्याचं तेल खातोय, विविध प्रकारची जे खाद्यतेल आहे आपली, या खाद्यतेलाच्या ऑइल मिल आपल्या बाजूला दिसतात. कृषी प्रक्रियेच्या उद्योगाच्या संदर्भामध्ये आपल्या परिसरामध्ये सूतगिरणी असेल किंवा साखर कारखाना असेल तर ऊसाच्या कच्च्या मालावर कारखाने तयार चालतात किंवा सूतगिरणी हे कापसाच्या कच्च्या मालावर चालते. तर अशा अनेक प्रकारच्या ज्या सेवा आहेत, अशा प्रकारचे अनेक प्रकारचे शेतमाल आहेत जे कच्चा माल म्हणून उद्योग क्षेत्रासाठी उपयोगी पडतात आणि त्याचा वापर त्याच क्षेत्रामध्ये जर झाला तर त्या क्षेत्रामध्ये मिनी इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट होईल आणि त्याचा रोजगारावर चांगला परिणाम होईल, शेतमालाच्या किमतीवर चांगला परिणाम होईल, शेतमालाच्या वाहतुकीवर त्याचा कमी खर्चामध्ये, कमी वेळेमध्ये त्याची वाहतूक करता येईल आणि त्या मालामधली गुणवत्ता जी आहे ती सुद्धा टिकून राहू शकते. म्हणून प्रक्रिया उद्योग जितके झपाट्याने कोणत्याही कृषी अर्थव्यवस्थेमध्ये विकसित होतील तेवढ्या प्रमाणामध्ये शेती क्षेत्राचा विकास किंवा कृषी क्षेत्राचं जे स्वरूप आहे ते आपल्याला बदललेलं दिसेल. म्हणजे या अर्थाने हे जे 7 मुद्दे आहेत कृषी अर्थशास्त्राच्या स्वरूपाचे, तर ते स्वरूप आपल्याला आधुनिक आणि पारंपरिक या 2 दृष्टिकोनातून अभ्यासता येते. भारतीय शेतीला जर आधुनिक दृष्टिकोनातून तुम्हाला बघायची असेल तर ही जे 7 मुद्दे आहे किंवा 4थ्या मुद्द्यापासून खालचे जे सगळे मुद्दे आहेत ते खालचे मुद्दे जर आपण आपल्या शेती क्षेत्रामध्ये लागू केले, तशा पद्धतीने जर आपली शेती मशागत करण्याचा आपण प्रयत्न केला तर आपल्या शेतीचं स्वरूप जे आहे ते बदलल्याशिवाय राहणार नाही आणि आतापर्यंत कमी नफ्यामध्ये असणारी शेती ही जादा नफ्यामध्ये येईल आणि शेतकऱ्याचे जे प्रश्न आहेत, जे मागच्या याच्यामध्ये आपण प्रस्तावनेमध्ये पाहिले की भारतीय शेतकरी आत्महत्या करतोय, तो गरीब होतो आहे, गरिबी होण्याचं प्रमाण, गरिबीच्या प्रक्रियेमध्ये तो येतोय, तर अशा प्रकारे ते होऊ शकत नाही किंवा ते प्रक्रिया थांबेल, शेतीचं तुकडीकरण थांबेल आणि सामूहिक आणि गट शेतीचा सुद्धा या माध्यमातून आपल्याला वापर करता येईल. गट शेतीत आणि सामूहिक शेतीमध्ये मोठ्या प्रमाणातल्या गुंतवणुका करता येऊ शकतील आणि शेतीचं जे पारंपरिक स्वरूप आहे ते पारंपरिक स्वरूप